मंडळी फायनली आपली चाय वगैरे पिऊन म्हणजे तो फोडणीचा भात खाऊन झालो आणि आई सुरी घेऊन चला अण्णा पुढे पुढे तसं होतं ते पुढे पुढे मी मागे मागे. आई म्हणत जाऊया पप्पांच्या बागेत आणि वाजलेत करेक्ट 8. आई तुला खाऊ आणलंय मी. कसला खाऊ आणलंय माहिती जबरदस्त खाऊ आणलंय. इतक्या महाग खाऊ तू आता खाऊ नसतेस. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिल्यांदा तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर मंडळी वाजलेले आहेत करेक्ट 9:15 आणि टाइम झालेला आहे चहा प्यायचा. पूजा वगैरे सर्व झालेला आहे तर चहा प्यायला या. तर चहा सोबत आहे आज बटर नाही आहेत, आज खारी आहे. बाबू घेऊन येईल बा चुकान काय माहिती कंटाळलं असतं बटर. तर दर दिवशी बटरच खाते मला वाटतं बाबू कंटाळला आणि खारी घेऊन आलाय. तर आज आई नाही आहे, जसं की दिव्यावरची जबाबदारी आहे सध्या. तर दिव्या पण आज कॉलेजला गेलेली नाही, आज सुट्टी. बिचारीला खूप सकाळी लवकर उठायला. किती वाजता उठलं? 6 वाजता. माझ्यासाठी खूप लवकर. 6 वाजता उठून मंडळी डबा वगैरे पप्पांचा आणि त्याच्यानंतर चाय वगैरे. आता झोपतेलं काय? आता जेवण आता जेवण करायचं आहे मंडळी. आणि आज आहे गुरुवार. तर आज श्री स्वामी समर्थांच्या मटन मकोटा कार्यक्रम आहे ना कधी आज वाटतं मंडळी. या पटापट चहा पिऊन घेऊया, आपल्याला उशीर होतोय. ऑलरेडी 9:15 झालेले आहेत. फायनली चहा पण डन आणि टाइम झालेला आहे निघायचा. चल दिल्या रुमाल मंडई ऑलरेडी इकडे आणून ठेवलाय, विसरायला होतं जाताना म्हणून. आणि मग कुडामध्ये गेल्यानंतर दुसरा रुमाल थोड्या ना घेऊ परत. मंडई रुमालाची गरज खूप लागते, एकदम जबरदस्त. फारच इकडे ठेवून देतो. मंडळी लेट्स गो वे टू कुडाळ. सो मंडळी भेटतोय तुम्हाला कुडामध्ये आणि कुडामध्ये येऊन खूप वेळ झालाय. आणि मंडळी आज होस्ट डे म्हटलं तरी चालेल बऱ्याच दिवसानंतर, कारण बसून बसून आज कंटाळलोय अक्षरशः. पायवर असं वाफ मारते एवढी गरमी आणि पाय वगैरे सुजलेत एकदम बेकार बसून बसून सारखं गाडीत. माझी हालचाल पण नाही. होस्ट डे जसं की दरवेळेस म्हणतच असतो दिवसभर खाली होत असतात. ऍडजस्टमेंटवर दुनिया चाललेली आहे, प्रत्येक गोष्ट मनासारखी घडत नाही. लेट्स गो. आलो होतो रेल्वे स्टेशनवरती खूप वेळानंतर, वाजलेले आहेत करेक्ट. भेटतोय तुम्हाला 4 मिनिटं झालीत, म्हणजे कुठेच गेलेलो नाही आहे. ओळखीचे भेटले. लेट्स गो. जाऊया आपल्या स्टँडकडे. आणि आज घरी जायची इच्छा होते, कसं काय कळत नाही. तापून तसा झालाय, असं वाटते घरीच जाऊ. ओके किती वाजता शक्यतो लवकर जाईन गेलो तर. जाऊया स्टँडवरती पटापट. मंडळी फायनली आलोय मी घरी, म्हणजेच मी इलय घराकडे. आता सगळ्यांचंच म्हणणं असं की मालवणीतच मालवणीच बोल. तर बघूया किती जणांना मालवणी कळता. आणि आम्ही मालवणी तर बोलतो आपलेपणात, तुमका पण बोलतो आणि आम्ही आपलेपणात सगळ्यांकाच बोलतो. तर एक आपलेपणात बघूया किती जण शेअर करतात आपले मालवणी माणसाक, किती जण सपोर्ट करतात बघूया. तुमचं बघूया आता शेअर काय आमका म्हणतात काय मालवणी बोला. आता मालवणी ब्लॉग किती जण शेअर करतात बघूया. त्याच्यावर डिपेंड आहे पुढचे ब्लॉग मालवणी करायचे काय शुद्ध मराठीत करायचे. हा बघूया. आता मागच्या वेळी जेव्हा सुरुवात केली होती मंडळी, म्हणजे सुरुवात जेव्हा केलेलं आहे तेव्हा मी टाकलेलं आहे की हिंदीत ब्लॉग आहे का मराठीत. तर सगळ्यांनी मराठीत सपोर्ट केला, नाही तर मी मराठीत चालू केलंय सगळं. नंतर आता मालवणी कमेंट असत जोरदार की मालवणीतच बोल. तर आमका बोला काही आवडणार नाही मालवणी आणि अतिशय आवडता. आणि कळत बाहेर पण नाही आणि कळत असं नाही, सगळीकडे मालवणी बोला आमका आवडतात. तर म्हणजे मी घराकडे इलय आणि इल्यानंतर मी जसं की दुपारी जेवण नाही भात आणि खाणे नाही, तर इल्याला फोडणीचं भात केलेलं होतं. तर फोडणीचं भात आणि आमटी मी खाल्लंय आता जस्ट. आणि परत कमेंट कोणतरी करीन भात तळून खाता असं नाही, कारण बाकी काय करण्यापेक्षा फोडणीचा भात बरं असतो. आणि आमका ह्याच आवडतं आणि ह्याच आम्ही लहानपणापासून खाई दिलो. तर मंडळी
असं कोणासाठी तरी डायरेक्ट सवय कशा बदलायची. आणि काय होता असा भाजी भात किंवा ह्या घरात आमच्या कोणाक आवडणारच नाही डाळ भात खाना कडधान्याचा खाना किंवा भाजी भात. त्यापेक्षा आम्ही काय करतो मग मासे हे खाणत नाही. 100 रुपयाचे मासे आणून आम्ही 2च माणसं खातलो, 3 जण खाऊची नाही. त्यापेक्षा काय करतो 100 रुपयाचं चिकन आणतो आणि 100 रुपयाच्या चिकन मध्ये सगळीच खात. आणि ही गोष्ट बरोबर असं तुमची काय तर रोज डेली खाता का म्हणजे रोज चिकन. पण विषय काय होता कडधान्य आलं तर बाबू अजिबात जेवणार नाही, कसलाच कडधान्याचा करा बाबू जेवणार नाही. पालेभाजी आणि कोण खाणत नाही आणि मासे तरी खाणत नाही. मग आणि म्हणजे मोठी गोष्ट काय पालेभाजीचा विषय म्हणजे आमचं शेतीचा काही संपर्क नाही, आम्ही शेती करणंच नाही स्वतः वैयक्तिक आम्ही. तर त्याच्यामुळे काय आणि भाजी खाऊचं काय विषय येणार नाही. आणि आमका चपाती व्हायचो तर काय विषय नाही. आमका भात आणि आमटीच माहित आहे आमका पहिल्यापासून, त्याच्यामुळे भात आणि आमटी आम्ही चिकनच जास्त करणं प्रेफर करतो खाऊ. आणि दुसरी गोष्ट काय तुम्ही म्हणतात काय मग चपाती भाजीचं आमचं काय लांबचं ह्या नाही. कारण काय आला जेव्हा हे शाळेत जायचं तेव्हा मी आजारी असायचं, मग डबो देवचं काही विषयच नाही. मग हे डबो काय नेत नाही, डायरेक्ट येऊन जाईल. हिस्ट्री चपाती भाजी आमच्या ह्याच्यात एकदम बाजूक गेलेली आहे. भूतकाळ आमचं डेंजर आहे मंडळी आणि वर्तमान असं. त्याच्यामुळे भूतकाळ आम्ही चांगलं ओळखलं, त्याच्यामुळे आता हसत हसत सगळं चाललेला. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे ह्या बोनस लाईफ मी माझं जे आयुष्य आहे बोनस लाईफ आहे 2 वेळा. त्याच्यामुळे आम्ही हसत खेळतच जगतो, कारण उद्याचं काय ह्या नाही भरोसा नाही. त्यापेक्षा असं हसत खेळत जगायचं. मोठी गोष्ट काय सांग. आणि एक कमेंट होती बाबू कोण, तर बाबू माझा भाव शिवम. बाबूचं नाव शिवम. आपण आम्ही लहान असल्यापासून का लाडात बाबू बाबू करतो तर बाबूच. आणि दुसरी गोष्ट आई काल आम्ही सांगितलं ना बाबू रेडियम शिकत घालूचो आम्हाला. ते रेडियम वाले डिके ते सकाळी मला समोरासमोरच गावले. त्यांना विचारलंय ते बोलले टायपिंग केलं का. मी म्हणलं टायपिंग करूक नाही, तर मग बोलले टायपिंग नाही केलं तरी चालतं म्हणजे व्यवस्थित येतच. म्हणजे चालवू शकता तसं काय हुशार असतो. तर त्याची इच्छा कधीपासून ते योग सांगले. आता बघा शक्यतो 1 तारखेपासून मी जाऊ सांगेन. चालत जाऊन दे घरात बसण्यापेक्षा. आणि ते इतके माणूस चांगले मी एकदाच बोलले, ते डायरेक्ट बोलले शिकायचं असं तर त्याला पाठवून दे. आमच्याकडनं खूप पोरगे 15-20 पोरगे तरी माझ्याकडनं शिकायला गेले मला सांगले. तर म्हणजे आता बघूया दिव्या जेवण काय करून घालतात दिवल्या असं सगळा काय काय. तर वांगी काढू होती वांगी जाऊया काढूया. बटाट्याची आमटी पप्पा सांग काढ चल जाऊया चल घे. आई काम करून आता भांडी घासून कंटाळली खरी तर. चला मंडळी. आणि मनोज गावड्यांची कमेंट होती ती कमेंट आता मनोज गावड्या वांग्याची शेती खरंच भरपूर धरलेली आहेत, पण काढू कंटाळा काय एकदा वांगी सुरू झाली काय मग रोज वांगीच खावा. तर चला मंडळी आईन कितपत मेहनत घेतली ती बघी. आणि आईच्या मेहनतीचा तुझा काय ना मी उगाच तुझा मोठेपण मारतोय. वांग्याची शेती जा काय आता पप्पाची मेहनत आहे. चल सुरी मी घेऊन येते. चल मंडळी आम्ही सुरी अरे भात अर्ध्या राहू ना मंडळी पटकन खावी आणि सुरी घेऊन येते. मंडळी फायनली आपली चाय वगैरे पिऊन म्हणजे तो फोडणीचा भात खाऊन झालो आणि आई सुरी घेऊन येईल. चल आई अण्णा पुढे पुढे तसं होतं ते पुढे पुढे मी मागे मागे. आई म्हणत जाऊया पप्पांच्या बागेत आणि वाजलेत करेक्ट 8. आम्ही कधी काढू शकतो. आता तुमका लाईव्ह डेमो बघा म्हणजे म्हणतात आता बागेतली काढून लगेचच्या लगेच करूची नाही. आमची गाडी आणि मंडई हे बावले घेतलेले असत गाडीतला. कशा वाटतात सांगा कमेंट करून. कांदे सगळ्या कोंबड्यांनी खाल्ल्यानी टोमॅटो खाल्ल्यानी काय शिल्लक म्हणजे घर बघा आणि शेती बघा. घराच्या बाजूक शेती आईची. आता वांगी तर मंडळी वांगी बघा हे बघ किती आहेत. ही पप्पांच्या बागेतली वांगी. खरं तर एकच झाडा आणि अशी 4-5 झाडं असतात तर किती जण असते ना आई. खतरनाक ना. 3 4 5 6 7. तर मंडळी किती असते तुम्ही बघला तर आता एक काढ्या 1 2 3 4 5 6 बरीचची होत ती का आमटीची होत. आमटी असते एवढी मोठी भरीत कोण करता कापू सूर्य लागत मा सूर्य कधी धार कडे सुना बॉट कापशी नाही आज नाही कापत नाही एखादं तोडूनच काढते काय खरा नाही. झाड मोडा तुपाचा केलं म्हणजे याक 1-2-3च काढी आई इतकी कोण खाताला. तुम्ही काय खाऊच आहे ना मी ती आणि मी आज खातलो. येणार नाही कशी तोडलं काय तुला पहिला तू तुझं करत आधी सूर्य काय ते करतो आई ते
2 अजून एक काय करू तर राहून किती आता बघू घेणार एक बारक्या काढ खायचं ते चल वा बस झाले ना बस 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 मंडळी ही 3 गावली खूप झाली मराने मेहनत कामा केली नाही चल आता चल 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 4-5 सर चल अगे राहून चल काढून टाकूया 3 ती गाडा नको काम बी गाडा चला पप्पा चल तुझ्या हातात ठेव आता माझ्या हातात राहायचं नाही काढलं चल घे काय करत मंडई बावल्या एक कमेंट होऊन जाऊ दे हे बघ चांगलं होतं तुमचं कौतुक तुम्हीच लावलंय ते आम्ही आईचा मी सांगी होते माकड लाईन केल्या म्हणता हे बघ कसली आहे, भारी ना हा भारीच आहे. जबरदस्त हे बघ. वा मंडई बघी आता दिव्या कधी करून घालता आमका तर वाजलेत 8 वाजलेत आजचो टाइम बघिया जेवण तू किती असं रोज वाटतं 10 10:30 आज बघिया किती घालता काय वाटतं किती घालीत आई अजून 10 वाजता होय बघिया चल तरी पण चॅलेंज ऍक्सेप्टेड बघिया तुमका मंडई चुलीवरचं वाया जातं मग तो चुलीवर उशीरच जातो ना बघूया तरी मंडळी आणि मंडळी तुम्ही विचार पण करू शकत नाही मी तिकडे आहे कारण आपलं आयुष्यच असं आहे बिझी एकदम कामात व्यस्त म्हणजे आपले सबस्क्रायबर आहेत नितीन शेट्टी सर तर त्यांना सोडायला मी वेंगुर्ल्यामध्ये आलो होतो आणि खरं तर आता रिटर्न चाललोय बघूया किती वाजता घरी पोहोचते मी जेवणात आईला बोलत होतो किती वाजता जेवण बनवते 10 वाजता आता मला घरी पोहोचायला 10:30 वाजतील मंडळी फायनली घरी पोहोचलो आणि आई तुला खाऊ आणलंय मी कसला खाव आणलंय माहिती जबरदस्त खाव आणलंय इतक्या महाग खाऊ तू आता खाऊ नसतोस मका आधीच माहिती होतं तो काहीतरी आणलं बस करू आता येऊल्या गरम कर सूप आणला मग दूध पिशवी आणि बिस्किटचं पुडं सूप काढली बटाटा सूप आणला गरम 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 सांगितलं सूप म्हणजे आणूचा तरी दूध तर शिकवले टाइम काय झाला मंडे वाजले 9:56 झालेली आहेत कारण मी घरी आलोय आणि भूक लागली जेवण घेऊया आई तर मंडई या जेवायला बाबू गेलो अधिक म्हणजे आज गाडी काय धुवायला मिळणार नाही आणि माझ्या आता ताकद नाही आई उद्या मंडई जेवण रेडी आणि दिव्यात सांगितल्याप्रमाणे आई टायमाच्या आधी जेवण रेडी केला 10 वाजता करेक्ट मंडई जेवण रेडी झाला तर म्हणजे 4 मिनिटं अगोदर झाला म्हणा नाही तर 10चा टाइम धरलेलो आम्ही तर या जेवायला वांग्याची आमटी 6:09 झाला म्हणजे माझी वाट बघित थांब झाले हा बरोबर म्हणजे या जेवायला फायनली जेवण पण डन आणि आलोय खालच्या घरी टाइम झालेला आहे एडिटिंगचा आणि आज मंडई संध्याकाळी मला आपले फॉलोअर भेटले होते छोटे फॉलोअर तर मी भाडं खरं तर त्यांना घेऊन गेलो आणि घेऊन आलो आणि खूप दिवस त्यांना आमच्या रिक्षात बसायची इच्छा होती आणि एक लहान मुलगी आहे शाळेतली तर तिला आणायला गेलो होतो तर त्यांचं नाव आहे भूमी शिंदे आणि त्यांची आई होती तर तुम्हाला भेटून अतिशय उत्कृष्ट वाटला आणि म्हणजे जसं की बोलत असतो पैसे कमवतोय काय करते पैसे खूप कमवेन पण त्याच्यापेक्षाही माणसं जोडतोय म्हणजे आपुलकी जोडतोय प्रेम जोडतोय आणि पैसे आज आहेत उद्या नाही म्हणजेच आज संपतील उद्या असतील उद्या संपतील पण मंडळी ही जी आपुलकी आहे ती कधीच संपणार नाही आणि त्याच्यामुळे मंडळी आपुलकी जोडत राहा आपल्या माणसांसोबत आणि इतरांशी पण सगळ्यांना आपले मानून चाला तर मंडळी आता काय नाही आता ब्लॉग एडिट करणार आहे तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका थँक्यू सो मच फॉर वॉचिंग बाय